नमस्कार. मागच्या वेळेला आपण व्यवसायांचे उद्देश शिकलोत, बरोबर. आता व्यवसायाचे उद्देश शिकल्यानंतर त्याच्यानंतरचा समोरचा भाग म्हणजे की महत्त्व आहे ना, बरोबर आहे ना. व्यवसायाचे महत्त्व काय आहे आणि कशा पद्धतीने आहे. पण आपण पुन्हा एकदा बघून घेऊ की व्यवसायाचे उद्देश कोणते कोणते होते, त्याच्यावर आपण पुन्हा एकदा रिकॉल करूया. आर्थिक उद्देश होते, सामाजिक उद्देश होते, मानवी उद्देश होते, घटनात्मक उद्देश होते आणि राष्ट्रीय उद्देश होते. आर्थिक उद्देशामध्ये आपण काय काय शिकलो की नफा मिळविणे, ग्राहक वाढविणे, नवीन उपक्रम, साधन संपत्तीचा पुरेपूर वापर, बाजारपेठेचा शोध आणि तंत्रज्ञान विकसित करणे, हे सगळं आर्थिक उद्देशामध्ये समाविष्ट करण्यात आलेलं आहे. त्याचप्रमाणे सामाजिक उद्देश कोणते कोणते आहेत, तर सामाजिक उद्देश हे होते की दर्जेदार वस्तूंचा पुरवठा करणे, गैरव्यवहार टाळणे, नोकरीच्या संधी निर्माण करणे, कर्मचाऱ्यांना वाव देणे, सामाजिक प्रश्न सोडविणे, समाजाचे कल्याण करणे आणि पर्यावरणाची काळजी घेणे, हे सगळं समाजाशी संबंधित सगळे उद्देश आहेत व्यवसायाचे. त्याच्यानंतर मानवी उद्देश काय होते की योग्य वेतन मिळायला पाहिजे, रोजगार देणे, प्रशिक्षण देणे, भागधारकाचे समाधान करणे आणि सरकारला मदत सुद्धा करणे, हे मानवी उद्देश होते. आणि त्याच्यानंतर घटनात्मक उद्देश काय होते, तर घटनात्मक उद्देश होते की विकासाच्या संधी उपलब्ध करून देणे आणि जगण्याच्या शैली शिकविणे, है ना. आपण म्हणतो ना की जगायचं कसं, तर जगावे का आणि कशासाठी, बरोबर. तर हे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे घटनात्मक उद्देश आहेत. राष्ट्रीय उद्देश कोणते कोणते होते की लहान उद्योगांना मदत करणे, मालाची निर्यात करणे, राष्ट्रीय प्रश्न सोडविणे, मदत करणे, राष्ट्रीय प्रयत्नांना मदत करणे आणि राष्ट्राला स्वावलंब करण्यास मदत करणे. यानी की भारत देश किंवा आपला स्वतःचं राष्ट्र हे स्वावलंबनात्मक व्हायला पाहिजे, आत्मनिर्भर व्हायला पाहिजे, बरोबर. आणि हे सगळे काय होते, उद्देश होते. आपण पाच घटकामध्ये पाच वेगवेगळ्या विभागातील घटकामध्ये आपण संपूर्ण उद्देश बघितले. आता त्याच्यानंतर आपण बघूया की व्यवसायाचं महत्त्व काय आहे आणि व्यवसायाला महत्त्व का प्राप्त झालेलं आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की जे काही आपण उत्पादन करतो, आता उत्पादन करीत असताना जी काही आपण खरेदी करतो, खरेदी केलेला माल आपण विकतो. पण आपण जर का नुसतं स्वतःसाठी जर का आपण खरेदी करत असू तर त्याला आपण व्यवसाय बोलणार नाही किंवा व्यवसाय म्हणणार नाही. म्हणजे एकंदरीत काय झालेलं की जर का आपण एखाद्या वस्तूचा खूप मोठ्या प्रमाणामध्ये खरेदी करून पुन्हा बाजारपेठेमध्ये जर का आपण त्याची विक्री करत असेल तर आपण त्याला व्यवसाय असं संबोधू शकतो, म्हणू शकतो. आता खरेदी विक्री केल्यानंतर जी काही नफ्याची जी काही प्राप्ती आहे ना, बरोबर ना. आता प्रत्येक व्यवसायी त्याला वाटतं की आपण सगळ्यात जास्तीत जास्त नफा कशा पद्धतीने, मोठ्यात मोठा नफा आपण कशा पद्धतीने मिळायला पाहिजे. आता सेवाभावी ज्या काही संघटना ज्या काय आहेत त्या सेवाभावी संघटना नो प्रॉफिट नो लॉस, म्हणजे कोणताही नफा किंवा कोणताही मुनाफा न कमवता त्या सेवा करतात. आता आपण असं म्हणू शकत नाही की डॉक्टर्स लोक कोविडसाठी जी काही यंत्रणा अवलंबन करण्यात येत आहे तर सेवा देत आहेत की जास्तीत जास्त फी आकारत आहेत, बरोबर आहे ना. दोन्ही गोष्टी या कशा आहेत, म्हणजे आपण कालबद्ध म्हणू शकत नाही पण अफेक्टेबल आहेत, म्हणजे ते सेवा करत आहेत पण त्याऐवजी आपण त्या सेवेचा मोबदला सुद्धा घेत आहे, बरोबर. आता कशाप्रमाणे घेतात, कशा पद्धतीने घेतात त्याच्यावर चर्चा न केलेली बरी. म्हणजे एकंदरीत वस्तू व सेवांची खरेदी विक्री करून लाभार्थन हे व्यवसायाचा सगळ्यात महत्त्वाचा उद्देश म्हणू आणि महत्त्व सुद्धा आपण काय म्हणू शकतो. आता सगळ्यात पहिलं आहे की साधन संपत्तीचा पुरेपूर वापर. आता समाजामध्ये असलेल्या विविध प्रकाराचा किंवा समाजामध्ये असलेले जितके काही संसाधन असतील त्या सगळ्या संसाधनाचा कशा पद्धतीने, कोणत्या पद्धतीने त्याचा वापर करायला पाहिजे की जेणेकरून व्यवसायामध्ये त्याचं महत्त्व. एखाद्या ठिकाणी पाण्याचं प्रमाण खूप मोठ्या प्रमाणामध्ये उपलब्ध असेल, मग तो काय करेल की ज्या ठिकाणी पाणी नसेल तिथे पाण्याचा व्यवसाय करू शकतो, है ना, बरोबर आहे ना. एखाद्या ठिकाणी खनिज संपत्ती खूप मोठ्या प्रमाणामध्ये मिळत असेल तर त्या साधनाचा किंवा त्या संपत्तीचा तो मोठ्या प्रमाणामध्ये उपयोग करेल. म्हणजे एकंदरीत साधन संपत्तीवर सुद्धा खूप मोठ्या प्रमाणामध्ये व्यवसायामध्ये महत्त्व आहे. म्हणजे एकंदरीत आता जसं की आपण असं म्हणू शकतो की चंद्रपूरच्या साईडमध्ये सिमेंटचा गोटा किंवा पत्थर हा खूप मोठ्या प्रमाणामध्ये उपलब्ध आहे. तर तुम्ही बघितलं असेल की माणिकगड पासून, राजौऱ्यापासून काही किलोमीटरनंतर माणिकगड पासून तर आपल्या त्या हैदराबादच्या बॉर्डरपर्यंत जवळपास 7 ते 8 सिमेंट फॅक्टरीज आहेत.
जे तुम्ही L&T सिमेंट नावाची समजा कंपनीचं नाव ऐकलं असेल, लार्सन अँड टुब्रो, ती आता अल्ट्राटेक मध्ये गेलेली, विकली त्यांनी 700 करोड रुपयामध्ये, बरोबर, विथ लोगोस आहेत. तर एकंदरीत कसं की जी काही साधन सामग्री तिथे असेल किंवा तिथे त्याचा जे काही अवेलेबिलिटी असेल, तो अवेलेबिलिटीच्या नुसार व्यवसाय हा केला जातो आणि त्याला म्हणून महत्व प्राप्त आहे. म्हणजे साधन संपत्तीवर सुद्धा खूप मोठ्या प्रमाणामध्ये व्यवसाय हा बसलेला आहे. जर का साधन संपत्तीच नसेल तर मग काय करावं लागेल, आपल्याला कुठून तरी कोणत्या तरी भागामधून आपल्याला मोठ्या प्रमाणामध्ये त्याची आयात करावी लागेल, त्या ठिकाणी आणावं लागेल आणि तिथे आणून मग नंतर व्यवसाय सुरू करावा लागेल. म्हणजे तुमचा ट्रान्सपोर्टेशनचा खर्च वाढला, समोरच्या व्यक्तीचं महत्व वाढलं. म्हणजे या सगळ्या गोष्टी टाळण्यासाठी ज्या ठिकाणी ज्या पद्धतीने साधन सामग्री मोठ्या प्रमाणामध्ये उपलब्ध आहे त्या ठिकाणी आपण काय करू, त्याचा मोठ्या प्रमाणामध्ये आपण वापर करू. त्याच्यानंतर रोजगाराची निर्मिती. आता प्रत्येक व्यवसाय म्हटलं की कुठल्याही कामाशिवाय किंवा कामगाराशिवाय ते होणार नाही. म्हणून कामगार हा एक महत्वाचा आहे. आपण जसं की म्हणतो ना की 5M इज कन्स्ट्रक्टेड टू द बिझनेस, है ना, 5M इज द कन्स्ट्रक्टेड टू द बिझनेस. मग ते 5M किंवा 5M कोणते कोणते आहेत, तर पहिला म किंवा M आहे मटेरियल, दुसरा मनी, तिसरा मॅनपॉवर, चौथा मशीन्स, आणि या चारवर पण सगळ्यात मोठ्या प्रमाणामध्ये राज्य करणारा जर का कोणी असेल तर मेंटेनन्स. बोर्ड ऑफ डायरेक्टर्स त्याच्यावर काय करतात, मेंटेन करतात. म्हणजे व्यवसायावर या 4M वर 5वा जो काही M आहे मेंटेनन्स नावाचा, तो M काय करतो, त्याच्यावर वर्चस्व गाजवतो किंवा वर्चस्व ठेवतो. कारण काय की जर का मेंटेनन्स नसेल, मेंटेन हा शब्द आल्यानंतर मेंटेनन्स जर त्या व्यवसायावर नसेल तर अतिरिक्त प्रत्येकच गोष्ट खर्च होईल. कच्चा माल जो आहे तो योग्य प्रकारे वापरला जाणार नाही, मशीन्स कशी तरी वापरल्या जाईल, कामगार कशा तरी पद्धतीने कामं केल्या जातील, पैसा अवाढव्य खर्च होईल. म्हणून या 4M वर किंवा 4M वर हा 5वा म काय करतो, राज्य करतो. त्याला आपण काय म्हणतो, मेंटेनन्स म्हणतो. म्हणजे एकंदरीत मेंटेनन्स करत असताना प्रत्येक गोष्टीसाठी रोजगार निर्मिती हे सुद्धा एक सगळ्यात महत्वाचं व्यवसायाचं महत्व आहे. त्यानंतर वस्तू व सेवांची निर्मिती. आता व्यवसाय म्हटलं की कुठल्या तरी वस्तूची आपण विक्री करू, खरेदी करून सुद्धा आपण व्यवसाय करू शकतो, बरोबर. आणि त्यानंतर सेवाची सुद्धा काय होत असते, निर्मिती होत असते. आता व्यवसायामध्ये जर का एखाद्याला वाटलं की आपण खूप मोठ्या प्रमाणामध्ये सेवा करायची, समाजाची सेवा करायची, ग्राहकांची सेवा करायची, एका पर्टिक्युलर भागामध्ये किंवा रिजनमध्ये जाऊन आपण सेवा करायची. जसं की तुम्ही ऐकलं असेल की सालेकसा या शहरामध्ये गडचिरोलीपासून काही अंतरावर आहे. आता तिथे काय होतं की आमटे परिवाराने त्या आदिवासी लोकांचं खूप मोठ्या प्रमाणामध्ये सेवेचं व्रत ठेवलेलं आहे, है ना, बरोबर. तर मग तिथे ते सगळे काय करतात की त्यांना अन्न वस्त्र निवाराच्या अतिरिक्त जितक्या काही गोष्टीची पूर्तता करता येईल तितक्या सगळ्या गोष्टींची पूर्तता ते करण्याचा प्रयत्न करतात. म्हणजे सेवाभावी धर्म झाला. म्हणजे एकंदरीत व्यवसाय म्हणून ते सेवा करत नाही, तर एक मानवीय हित जोपासण्यासाठी ते सेवा करतात. त्याच्यानंतर अर्थशास्त्रीय स्थिरता व विकास. आता अर्थशास्त्रीय स्थिरता हे कसं होणार की ज्या काही व्यावसायिक संस्था आहेत आणि त्या सगळ्या संस्था अर्थशास्त्राला काय होतील, पोषक होतील. आता मी हा जो शब्द वापरला पोषक, एखाद्या वेळेस एखादी विपरीत घटना घडली तर अर्थशास्त्रीयला पोषक काहीच नसतात. आता तुम्ही मार्च महिन्यापासून बघत आहात की कोविड-19 मुळे अर्थशास्त्र, देशाचं अर्थशास्त्र, जगाचं अर्थशास्त्र हे काय झालेलं आहे, ढासळलेलं आहे. GDP कुठल्या भागाला गेलेला आहे हे तुम्हाला माहिती आहे. मला अजून त्याच्यावर सांगण्याचे काही म्हणजे त्याच्यात मला काही आनंद नाही, बरोबर. म्हणजे एकंदरीत आपण आपला जीव कशा प्रकारे वाचवू शकतो हे सगळ्यात महत्त्वाचं पोषक आहे. अर्थशास्त्रीय पोषक जेव्हा केव्हा होईल की जेव्हा जीव वाचेल, है ना. म्हणजे मनुष्य हित सगळ्यात महत्त्वाचं मार्च महिन्यापासून तर आजपर्यंत आत्ता पावतो आहे. आणि जर का मनुष्य हित समजा जोपासलं गेलं तर अर्थशास्त्रीय हित नक्कीच जोपासलं जाईल आणि अर्थशास्त्रीय हित जोपासलं जाईल तर नक्कीच त्याच्यामध्ये पोषक अशी निर्मिती होणार. म्हणून व्यवसायामध्ये जे काही महत्त्व म्हणतो की अर्थशास्त्रीय स्थिरता व विकास व्हायला पाहिजे. पण जेव्हा आपण विकासाच्या गोष्टी करतो तेव्हा रोजगार निर्मिती, सेवा आणि विक्री, वस्तूंच्या विक्री, इम्पोर्ट एक्सपोर्ट या सुद्धा गोष्टी सगळ्यात महत्त्वाच्या असतात. त्याच्यानंतर अर्थचक्राला गती देते.
आता अर्थचक्राला जेव्हा आपण गती देतो, आता अर्थचक्राला गती देणे म्हणजे नेमकं काय करणे, की आपण अर्थाला गती देतो, प्रेरक करतो. येस, सगळ्यात महत्वाचं म्हणजे अर्थाला जेव्हा आपण प्रेरक करतो खूप मोठ्या प्रमाणामध्ये, तर नक्कीच आपल्याजवळ असणारी संपत्ती ही व्यवसायामध्ये गुंतवण्यासाठी खूप मोठ्या प्रमाणामध्ये मदत होईल. आणि ती मदत समाज हितासाठी जाईल, ग्राहक हितासाठी जाईल, व्यवसायासाठी जाईल आणि सगळं समाज कल्याणासाठी जाईल. म्हणजे एकंदरीत अर्थचक्राला जेव्हा आपण गती देतो आहे, तेव्हा व्यावसायिक प्रणालीतून समाजाकरिता व व्यवसायाकरिता संपत्ती व उत्पन्न, पहा मी 2 शब्द वापरतो आहे, संपत्ती व उत्पन्न निर्माण करण्याचा जो काही आपण महत्वाची जी भूमिका बजावतो, ती भूमिका म्हणजे अर्थचक्राला गती देणे होय. आता परिवर्तन हे कशाचं राहणार? व्यवसायामध्ये सगळ्यात महत्वाचं आहे की परिवर्तन हे कशाचं राहणार? एखाद्या वेळेस एखाद्या व्यक्तीने खूप इम्पोर्टेड कपडे वापरले तर परिवर्तन झालं असं म्हणू का आपण? की नुसतं अन्न वस्त्र निवारा समजा एखाद्या समाजाला मोठ्या प्रमाणामध्ये मिळत असेल, तिथे कुठलीही तूट होत नसेल म्हणजे परिवर्तन झालं असं आपण म्हणू का? सुख सौख्य लाभलं म्हणजे आपण परिवर्तन म्हणू का? व्यवसायाला महत्व केव्हा प्राप्त झालेलं, की ते म्हणतात की परिवर्तन झालेलं. एखाद्या वेळेस एखाद्या व्यक्तीला खूप मोठ्या प्रमाणामध्ये ज्ञान प्राप्त झालं तर परिवर्तन झालं असं म्हणू का? नाही. मग परिवर्तन म्हणजे नेमकं काय, की प्रत्येक घटकाचा विकास है ना. आता समजा जर का आपण भारताचा विचार केला, नॉर्थ साऊथ ईस्ट वेस्ट न्यूज ज्याला आपण म्हणतो है ना, NEWS, नॉर्थ ईस्ट वेस्ट अँड साऊथ, ज्याला आपण न्यूज म्हणतो. म्हणजे या पूर्ण न्यूजचा म्हणजे भारतातील असलेल्या नॉर्थ ईस्ट वेस्ट साइड्स या चारही भागाचा खूप मोठ्या प्रमाणामध्ये विकास झाला तर परिवर्तन झालं असं म्हणू. मग परिवर्तन झालं हे कशामध्ये दिसायला पाहिजे? तर शैक्षणिक परिवर्तन झालं पाहिजे, आर्थिक परिवर्तन झालं पाहिजे, सामाजिक परिवर्तन झालं पाहिजे, राजकीय परिवर्तन झालं पाहिजे आणि अर्थशास्त्रीय परिवर्तन सुद्धा झालं पाहिजे. आणि या सगळ्या परिवर्तनामध्ये पर्यावरण परिवर्तन सुद्धा झालं पाहिजे, म्हणजेच जेणेकरून व्यवसायाला खूप मोठ्या प्रमाणामध्ये महत्त्व येईल. त्याच्यानंतर आपण बघतोय की सरकारला मदत. आता जितका मोठा जास्त नफा आपण मिळवू तितका जास्त टॅक्स व्यवसाय हे आपल्या देशाला देते, बरोबर है ना. म्हणजे सरकारला देते, जी काही कुठली गव्हर्नमेंट असेल त्या गव्हर्नमेंटला देते. निर्यात वाढली, आयात कमी झाली, म्हणजे येणारा जो टॅक्स आहे, इंटरनॅशनल टॅक्स जो आहे तो खूप मोठ्या प्रमाणामध्ये वाढेल आणि तो पैसा हा जनकल्याण उपयोगासाठी येईल, कल्याणकारी योजनासाठी उपयोगामध्ये येईल. म्हणजे आपण दिलेला सरकारला पैसा आपल्याच लोकांसाठी पुन्हा खूप मोठ्या प्रमाणामध्ये मदत होईल. म्हणजे व्यवसायाला सर्वात जास्त जर का महत्व जर का प्राप्त झालं असेल तर जास्तीत जास्त कुठला व्यवसाय टॅक्स भरतो की जेणेकरून तो त्या जनहितासाठी उपयोगामध्ये आणला जाईल. त्याच्यानंतर समाज कल्याण. आता समाज कल्याण हे काय राहणार? समाज कल्याण काय राहील की ज्या काही व्यावसायिक संस्था आहेत आणि त्या संस्था समाजामध्ये राहून व्यवसायाच्या ज्या काही क्रिया आहेत त्या पुरेपूर उपयोगामध्ये आणल्या जातील. पहा मी काय म्हणतात की ज्या काही व्यवसायामध्ये असणाऱ्या क्रिया जसं की वाहतूक आहे, वाहतूक दळणवळण आहे, त्याच्यानंतर खरेदी विक्री आहे, विपणन आहे, विनिमय आहे, या ज्या काही क्रिया आहेत या सगळ्या क्रिया त्या समाज कल्याणाच्या हितामधून काय होईल, प्रोसेस होते. आता प्रोसेस होणे म्हणजे नेमकं काय? खरेदी विक्रीसाठी एखादी भाग असेल, समाज कल्याणाच्या हितासाठी एखादी भाग असेल, दळणवळण प्रक्रियेसाठी एखादी भाग असेल, म्हणजे या गोडाऊन्स असतील, गोडाऊन्सच्या काही क्रिया असतील है ना, स्टोरेजसाठी काही आपण मोठ्या प्रमाणामध्ये उपयोगात आणत असू. म्हणजे एकंदरीत ज्या काही समाज कल्याणाच्या हितासाठी ज्या काही गोष्टी उपयोगामध्ये येत असतील त्या सगळ्या व्यवसायाला काय करेल, मदत करेल आणि म्हणून काय होईल, महत्त्व प्राप्त होईल. आता तुम्हाला मी एक गोष्ट सांगतो की आपल्या एरियामध्ये जसं की वर्धा डिस्ट्रिक्टमध्ये सगळ्यात मोठ्या प्रमाणामध्ये संत्र्याचं उत्पादन होते. आता मी एका व्यवसायाला असंच विचारलं की संत्र्याचं उत्पादन होते तर वर्धेमध्ये कोणत्या नंबरचा तुम्ही संत्रा पाठवता? त्यांनी साहजिकच एक खूप चांगलं उत्तर दिलं की आम्ही वर्धेमध्ये 11व्या ते 12व्या नंबरचा संत्रा आम्ही पाठवतो. म्हणजे आपण खूप टेस्टफुल किंवा टेस्टी म्हणून जे आपण संत्रा जे खातो, नागपूर तर दुसऱ्या नावाने नागपूर संत्री म्हणूनच ओळखलं जातं है ना, बरोबर आहे. म्हणजे एकंदरीत कसं झालेलं की 12व्या नंबरचा संत्रा आपण खातोय, बरोबर. म्हणजे पहिला दुसरा तिसरा न खाता आपण 12व्या नंबरचा संत्रा खातो आणि तो सुद्धा उत्कृष्ट. मग 1 2 3 हा कुठे जाणार? तर हा सगळा एक्सपोर्ट्स होतो.
पर्टिक्युलर वेळेला एखाद्या पर्टिक्युलर वेळेला पर्टिक्युलर ठिकाणी त्याचं स्टोरेज होतं आणि कलकत्ता हे एसीचं संत्र्याचं खूप मोठ्या प्रमाणामध्ये स्टोरेज आलंय. हे लक्षात ठेवा. कलकत्ता हे गोडाऊन्स एसी गोडाऊन्स म्हणून खूप प्रसिद्ध आहे आणि तिथला सगळा संत्रा 1 नंबर 2 नंबर 3 नंबरचा तो तिथे स्टोरेज होतं, गोडाऊनमध्ये स्टोरेज होतं. नक्कीच व्यवसायाला खूप जास्त प्रमाणामध्ये नफा मिळेल, प्रश्नच नाही. त्या व्यावसायिकाला खूप मोठ्या प्रमाणामध्ये नफा मिळेल आणि ती वस्तू कुठे जाते आहे? बाहेर देशामध्ये जाते आहे. बरोबर. म्हणजे एकंदरीत निर्यात वाढली, संत्र्याची निर्यात वाढली आणि जास्तीत जास्त नफा झाला आणि तो जो काही नफा आहे तो नफा टॅक्स रूपाने आपण कुणाला देतोय? सरकारला. म्हणजे जनहित झालं है ना, समाज कल्याण झालं आणि समाज कल्याण जेव्हा होतं तेव्हा नक्कीच हित असेल. म्हणून व्यवसायाच्या महत्वामध्ये समाज कल्याण, सरकारला महत्व, परिवर्तन, अर्थचक्राला गती देणे, अर्थशास्त्रीय स्थिरता व विकास होईल, वस्तू व सेवाची निर्मिती होईल, रोजगारांची निर्मिती होईल आणि साधन संपत्तीचा आपण पुरेपूर वापर करू. म्हणजे एकंदरीत व्यवसायाचे महत्व किती आहे? 8. कोणते कोणते? एक, साधन संपत्तीचा पुरेपूर वापर करू. दुसरं, रोजगारांची निर्मिती करू, वस्तू व सेवांची निर्मिती करू, अर्थशास्त्रीय स्थिरता व विकास, त्याच्यानंतर अर्थचक्राला गती देणे, परिवर्तन, सरकारला मदत आणि समाज कल्याण. हे सगळे महत्व आहे. मग व्यवसायाची सामाजिक जबाबदारी काय आहे? फक्त मी याच्यावर एक थोडंसं डिस्कस करतो. बरोबर. आणि व्यवसायाची सामाजिक जबाबदारी काय आहे? तर व्यवसायाची सामाजिक जबाबदारी जी काय आहे ती ग्राहकाच्या प्रती आहे. बरोबर. त्याच्यानंतर कर्मचाऱ्याच्या प्रती आहे, त्याच्यानंतर समाजाच्या प्रती आहे, शासनाच्या प्रती आहे, भागधारकाच्या प्रती आहे, पुरवठादाराच्या प्रती आहे आणि भांडवलाच्या प्रती आहे. म्हणजे एकंदरीत जी काही व्यवसायाची जी काही सामाजिक जबाबदारी आपण आताच महत्वामध्ये शिकलो की समाज कल्याण. मग समाज कल्याण करत असताना त्या व्यवसायकाची कुठली जबाबदारी आहे? तर ग्राहकाच्या प्रती आपण कसं असायला पाहिजे, आपल्या ठिकाणी जे काही कामं करत आहेत त्या कर्मचाऱ्याच्या प्रती कसं असायला पाहिजे, त्याचप्रमाणे समाजाप्रती ते कसं असायला पाहिजे, शासनाच्या प्रती कसं असायला पाहिजे, त्याचप्रमाणे भागधारकाप्रती कसं असायला पाहिजे, पुरवठादाराप्रती कसं असायला पाहिजे आणि भांडवलाप्रती कसं असायला पाहिजे. आपण जेव्हा पुढच्या लेक्चरला येऊ तेव्हा ग्राहकाप्रती व्यावसायिक व्यावसायिक सामाजिक जबाबदारी कोणती कोणती आहेत ते आपण त्याच्यावर खूप मोठ्या प्रमाणामध्ये डिस्कस करू. ठीक आहे. ओके, थँक्यू.